भारत अमेरिकेला घाबरतो. खूप जणांनी अशी कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये केल्या. परंतु भारत अमेरिकेला घाबरतो असं म्हणता येणार नाही. भारत अमेरिकेपासून सावध राहतो. कारण की खूप प्रमाणात भारत हा अमेरिकेवर डिपेंडंट आहे. म्हणजे भारताकडे अजूनही खूप प्रमाणात चांगल्या प्रकारे ठोस पर्याय अजून भारताकडे नाही आहे. जसं काही इंटरनेटवरती अजूनही Googleचं, Facebook, Insta, WhatsApp, YouTube याप्रमाणे इंटरनेटवर यांचं राज्य आहे. अजूनही आपल्या कामामध्ये विंडोज ऑपरेटिंग सिस्टम, अँड्रॉइड, iOS या प्रकारचे ऑपरेटिंग सिस्टम यूज होतात. उद्या चालून जर हे बंद झाले तर 99% जे कामं आपले चालू आहे ते बंद पडतील आणि लाखोंच्या नोकऱ्या ह्या ठप्प होऊन जाईल. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहे जे की भारत अमेरिकेवर डिपेंडंट आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.